आंब्याचा सीझन आलेला आहे आणि आज आपण सगळ्यात सोपी रेसिपी बघणार आहोत जी सर्वांना आवडते. चला तर मग बनवूयात आमरस. त्यासाठी आपण 4 पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि त्यातला पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये 4 टेबलस्पून पिठी साखर घालणार आहोत. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण हे सगळं मॅश करून घेऊयात. त्यानंतर अर्धा कप दूध, वेलची पावडर. यामध्ये तुम्ही 1 अख्खा ग्लास दूध घालू शकता, पण मला आमरस घट्ट आणि पल्पी आवडतो त्यामुळे मी थोडंसं दूध घातलं आहे. पण तुम्हाला अजून पातळ हवा असेल तर तुम्ही अजून दूध घालू शकता. हे बघा छान एकजीव झालेलं आहे हे सगळं. आता आपण सर्व करूयात, पण सर्व करण्यापूर्वी तुम्हाला एक ते 2 तास हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आमरस तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.